ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून ओळखल्या जातात त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका जाहीर झालेल्या आहेत। 5 फेब्रुवारीला मतदान होणार आहे आणि 7 फेब्रुवारीला निकाल लागणार आहे। नुकतीच राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती घेतली आणि दिली आणि आजपासूनच गावागावामध्ये आचारसंहिता जी आहे ती लागू झालेली पाहायला मिळते। सावंतवाडी तालुक्याचा विचार करता सावंतवाडी तालुक्यामध्ये 9 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत आणि 18 पंचायत समिती मतदारसंघ आहेत। हे बघितलं तर पंचायत समिती सभापती जे पद आहे ते अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेलं आहे। प्रत्येक गावाचा जर विचार केला तर मतदारसंघाचा विचार केला तर ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात वस्ती आहे। त्याचबरोबर अनेक जे नेते मंडळी आहे जी इच्छुक आहेत तेच प्रत्येक पक्षात आहेत। भाजप असेल, शिवसेना असेल, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरदचंद्र पवार पक्ष असं सगळ्याच पक्षांचं प्राबल्य हे सावंतवाडी तालुक्यात आहे। प्रत्येक पक्षाची ताकद ही ग्राउंड लेवलला पाहायला मिळते। भाजप आणि शिवसेना हे दोन मोठे पक्ष गाव लेवलला पाहायला मिळतात। त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांची पण ताकद गावामध्ये पाहायला मिळते। त्यामुळे निश्चितपणे त्या दृष्टीने महाविकास आघाडी किंवा महायुतीच्या चर्चा आता होणार आहेत। मागच्या नगर परिषदेच्या निवडणुका बघितल्या तर युती झाली नाही, युती फिसकटली होती। त्यामुळे आता ही युती होणार का नाही हा खूप महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे। नगर परिषदच्या निवडणुकांमध्ये जे मतदार राजा होता किंवा जी निवडणूक होती ती भाव खाणारी ठरली होती, तशाच पद्धतीचा भाव हा या निवडणुकीमध्ये सुद्धा खाल्ला जाणार आहे। कारण नुकत्या महापालिका निवडणुका सुरू आहेत आणि तिथे सुद्धा हा भाव खाल्ला जातोय मतदार राजाकडनं आणि तसाच भाव हा या गाव पातळीवर सुद्धा खाल्ला जाताना पाहायला मिळणार आहे। भाजप असेल, शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल किंवा महाविकास आघाडी असेल विरुद्ध महायुती असेल असं चित्र असण्याची शक्यता असणार आहे। त्याचबरोबर मातब्बर अनेक जे नेते मंडळी आहेत त्यांचं पण भविष्य पणाला लागण्याची शक्यता आहे। काही ठिकाणी आरक्षण बदलामुळे जे विद्यमान जिल्हा परिषदचे सदस्य होते, पंचायत समितीचे सदस्य होते, त्यांचे पत्ते कट झालेले आहेत। मात्र त्यांची पत्नी असेल किंवा पती असेल, आज त्यापैकी एखादा उमेदवार हा निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतो। येणाऱ्या काही दिवसात हे चित्र जे आहे ते स्पष्ट होताना पाहायला मिळणार आहे।